झोपाता इथे काय मी म्हटलं आराम कर, नाश्ता तयार झाला की हाक मारते. पण आता झोप नाही येणार मला. कशी येणार नाही, डोळे मिटून पडून रा, येईल झोप. रात्रभर अंग उघडलं असेल ना बसून, चांगलं बादली भर रडून पण झालं असेल काय. डोलवली मान लेणी. हे बघ, एक लक्षात ठेव, तुला या घरात सून म्हणून मी आणलंय, तेव्हा तू या घरात सुखी आहेस की नाही हे पाहण्याची जबाबदारी पण माझीच आहे. पण सासूबाई, मी सुखात आहे इथे. ते दिसतच आहे कल्याणी. सोहम तुझा स्वीकार कसा करत नाही ते बघतेच मी. आता आराम कर, तुला नंतर हाक मारते. तिकडे एसीचा रिमोट ठेवला, एसी लावता येतो का? नशीब माझं. करा आराम आता. सासूबाई प्रेम सुद्धा रागातनच व्यक्त करतात, पण त्या सगळ्यांची खूप काळजी घेतात, माझी तर खूपच. वरून कितीही कडक वाटल्या तरी त्यांचं मन मऊ आहे, म्हणूनच न सांगताही माझ्या मनातलं कळतं त्यांना. किती नशीबवान आहे ना मी. घे, आजच्या दिवस केलीये, उद्यापासून नाही सांगायचं मला. चहा कर आणि कॉफी कर. रूपा, आपण आपसात जितकं कमी भांडू ना तितकं चांगलंय. हा का? अगं असं काय करतेयस तू? आपण एकत्र राहूनच कल्याणीची वाट लावू शकतो हे विसरतेयस का? ए हो, अक्कासाहेब तिची वाट लावतच असतील. तू बघितलंस ना कशा तिचा हात धरून घेऊन गेल्या तिला. माय मॉम इज द मोस्ट अनप्रेडिक्टेबल लेडी इन दिस वर्ल्ड. म्हणजे माझी आई कधी काय करेल ना याचा अंदाज कोणी बांधूच शकत नाही. तेच काय सांगते मराठी ट्रान्सलेट करून. मी काय कल्याणी आहे इंग्लिश न कळायला? साहेबांनी काय केलं ते सांग. आपल्याला वाटलं होतं ना की आई तिला चांगलं झाप झाप झापेल. हो, पण कसले काय, आईने स्वतःच्या बेडवर झोपवलंय लाडक्यासून बाईंना. डोंट टेल मी. रूपा, अशाने ती गावठी मुलगी सगळ्यांच्या डोक्यावर बसेल. आई पण ना हिला कसं कळत नाही देव जाणे. रूपा, या कल्याणीवर एखादा मोठा आरोप लागला पाहिजे, त्याशिवाय आई तिला घराबाहेर नाही काढणार. ए, माझ्याकडे एक आयडिया आहे. काय? कळलं? सही यार, मानलं पाहिजे ना तुला. मानलंस ना. रूपा, आपले मिशन आजपासून सुरू करूया. आता बघतेच त्या कल्याणीला तिचे साईबाबा तरी कसे वाचवतात. तुकाराम. जी अक्का साहेब. हे बघ, शांताला सांग कल्याणीला खाली यायला थोडा उशीर होईल. शांताला म्हणावं एकटीने नाश्ता बनवू नकोस, रुपालीला मदतीला घे.
महात्मा म्हणजे आले का फिरून? ते रात्री गेलेत, ते आलेत कुठे अजून? काय होय, मी स्वतः पाहिले. ठीक आहे, तू तुझ्या कामाला जा. कसं मन मानेल तशी घरातली सगळी माणसं वागतात. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात म्हणत. मामनजी अहो कुठे होतात इतका वेळ? थोडं काम होत. रात्रभर बाहेर होतात असं कळलं मला. तू मलाही जाब विचारणार आहेस? नाही मामनजी, जाब नाही. काळजी वाटली म्हणून विचारते. सांगितलं ना थोडं काम होत. मामनजी अहो मुलं नातवंड तोंडाशी असताना तुम्ही कशाला उगत? राजलक्ष्मी तुझ्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील नाही. पापाची शिक्षा भोगून ते संपवलं नाही तर कुठेतरी ते शिल्लक राहत, पोसलं जात. आणि आपण गाफील असताना आपल्या समोर येऊन उभं राहत. अगदी तसंच झालंय माझ्या बाबतीत. वीस वर्षापूर्वींची घटना. वाटलं होतं तिचं सावट कधीही माझ्यावर माझ्या कुटुंबावर पडणार नाही. पण भूतकाळ माणसाची पाठ सोडत नाही हेच खरंय. घरात तरी काहीही कळायला नको, तेवढं तरी आता आपल्याला जपायला हवं. ए तुझा फोडणीचा चहा. फोडणीचा चहा? मग काय, आलं लवंग मिली दालचिनी सगळं आहे त्याच्यात. मग फोडणीचा नाही तर काय म्हणणार? चौथ्यांदा पितोय. चौथ्यांदा? ताई हा तुझा फोडणीचा चहा चौथ्यांदा पितो ना, म्हणूनच तुझ्या बिन पैशांच्या साध्या आयुष्याला पैशांची फोडणी लागणार आहे. कधी दे? लवकरच लवकरच. सोन्याचं अंड देणारी कोंबडी सापडली आहे हातात. असं सरळ सरळ नाही सोडायचं त्या दादासाहेबाला. होणार आहे, खोऱ्यांनी ओढतायत पैसा ते. आणि इथे व्याही बसलेत सुक्कट. ये तुला गंमत दाखवतो. ये काय येत आहे? हॅलो. हॅलो दादासाहेब आहेत का? हो. आपण कोण? मी त्यांचा मित्र बोलतोय, सूर्यकांत. जरा थांबा हा. आजोबा. काय ग कल्याणी? तुमचा फोन आहे.
माझा आलो हॅलो कोण बोलतंय कोण बोलतंय त्यापेक्षा काय बोलतोय ते जास्त महत्वाचं आहे अरे कोण बोलतंय काय बोलतोय ते जर का ऐकलंस ना म्हाताऱ्या तर श्वास घेणं विसरून जाशील बोलती बंद होईल तुझी कोण आहे 20 वर्षांपूर्वी जे पाप घडलं होतं ना तुझ्या हातून त्याचे पुरावे आत्ता माझ्या हातात आहेत काय बोलताय काय तुम्ही मी काय बोलतोय ना ते तुला चांगलंच समजतंय थेरड्या गुन्हा केला कोणी आणि शिक्षा भोगली कोणी हे जर का जग जाहीर केलं ना तर नाही नाही तसं नको तसं नको ना मग आज रात्री ठीक 12 वाजता एक लाख रुपये घेऊन जुन्या स्टेडियमच्या गेट जवळ यायचं जास्त शहाणपणा केलास ना तर तुझ्या घरात घुसून तुला 1 लाख जोडे मारीन म्हाताऱ्या हॅलो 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 तंबू में घबराट अग भाई अग आपण खरच जाणार आहोत 1 लाख रुपये घ्यायला म्हणजे काय खरच जायचं नाही अरे पण रिस्क आहे ना याच्यात खूप इन भांडवली धंदे असेच असतात ताई कष्ट नाही काळजी नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इन्कम टॅक्स गोष्ट समजली कशी त्या माणसाला होता तरी कोण तो अरेरावी करत होता 1 लाख रुपये आणायचे कुठून FDs ओढावी लागणार मागितले तर देतील कोणी यशवंत राजलक्ष्मी नाही पण नकोच ते कारण काय सांगायचं ऑफिस मधून घेतले तरी मुलांना कळणारच हे शक्यच नाही FDs मोडतो हे काही खरं नाही
मुळात ती व्यक्ती आहे तरी कोण आणि माझ्या पूर्वायुष्याबद्दल त्याला एवढी कशी काय माहिती? जेवणात पालक आहे का आज? बर, आज काय उसळ बनवता येणार नाही, सकाळी तू नाश्त्याला मिसळ बनवली होतीस. पनीर किसून त्याची भुर्जी करते ना. छान, डोकं चालवायला लागलीस हो. नाही म्हणजे तुम्हीच सांगितलं होतं ना की जे उसळीत असतं तेच पनीर मध्ये असतं, म्हणजे ते प्रोटीन. अगं कधी कधी आपण विसरतो ना कडधान्य भिजत घालायला, मग पटकन पनीरचं काहीतरी बनवून टाकायचं. बरं मला सांग, मामनजींचं नाश्त्यानंतरचं औषध दिलंस? हो दिलं. आजोबांना बरं वाटत नाहीये की काय कोण जाणे, पण मगाशी एक फोन आला होता तेव्हापासून थोडे अस्वस्थ वाटतात. हो का? कल्याणी, नाही म्हणताना बरी बारीक नजर असते ग तुझी प्रत्येक गोष्टीवर. नाही नाही तसं नाही. नाही ग, चांगलं आहे ना. घरातल्या बाईचं प्रत्येक गोष्टीवर लक्ष असावं, अगदी अंगणापासून परसदारापर्यंत. घरातलं कोणाला काय हवंय, काय नको आहे, काय आवडतं काय नाही आवडत सगळं माहिती पाहिजे तिला. सासूबाई, एक सांगू, मला ना अशी सगळ्यांची सेवा करायला खूप आवडतं. कोणाला काय आवडतं ते करून दिलं ना की माझं स्पोर्ट भरतं. हो ते आलं माझ्या लक्षात. सकाळी पूजानी म्हटल्याबरोबर 15 मिनिटात मिसळ करून दिलीस तिला. तू खाल्लीस? हो. कल्याणी, तुझे हे सगळे गुण हेरूनच मी तुला माझी सून म्हणून पसंत केलं. माझी मान खाली जाईल असं कधीही वागायचं नाही. हो ससूबाई. तुमची निवड चुकली असं तुझ्या बाबतीत मला कुणाकडूनही कधीही ऐकू येता कामा नये. नाही ससूबाई, मी तशी वेळ नाही येऊ देणार. कल्याणी, हे सगळं मी तुला सांगते कारण आई बापाविना वाढलेली मुलगी आहेस. तुझी आई असती तर तिने सगळं समजावलं असतं तुला. हे सगळं मला सांगावं नसतं लागलं. कदाचित खूप वेगळी मुलगी असतीस तू. कल्याणी, अगं पण म्हणून वाईट वाटून नाही घ्यायचं, मी आहे ना. सासूबाई, तुम्ही माझ्या आईच्याच जागी आहात, पण तरी. तरी काय, सासू सासूच असते नाही का? नाही नाही, म्हणजे तुम्ही माझ्या आईच आहात, पण तरी मला जन्म देणारी माझी आई, माझे बाबा मला एकदा तरी बघायला मिळाले असते तर. कल्याणी,